व्यापारी महासंघाचा 37वा येत्या 31 जानेवारी 2025 रोजी वैभववाडी तालुक्यात वैभववाडी शहरात संपन्न होणार आहे। हा व्यापारी मेळावा गेली 36 वर्ष सातत्याने ह्या जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात संपन्न होत आहे। यंदाच्या तालुक्यात वैभववाडी तालुक्याला याचं यजमानपद मिळालेलं आहे। त्या संदर्भात जे काही पुरस्कार किंवा कार्यक्रमाची रूपरेषा ही आपले सेक्रेटरी वाळके साहेब आपल्याला सांगतील आणि या कार्यक्रमात आपले खासदार नारायणराव राणेसाहेब तसेच आपले आमदार साहेब आणि मंत्री महोदय संघ विकास मंत्री महोदय नितेशजी राणे साहेब यांचा भव्य नागरिक सत्कार या निमित्ताने व्यापाऱ्यांच्या वतीने होणार आहे। पुढील सर्व कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला सचिनजी वाजले सांगतील। नमस्कार। सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाच्या 37व्या मेळाव्याचं आयोजन वैभववाडी तालुका व्यापारी संघटना अत्यंत सुनियोजितपणे आणि समर्थपणे करत आहे। आज आम्ही महासंघाच्या वतीनं या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी म्हणून वैभववाडीमध्ये आलो आणि त्या निमित्तानं काही घोषणाही आपल्या मार्फत सर्व जिल्हाभर जिल्ह्यातील व्यापारी बांधवांपर्यंत आणि राज्यातील व्यापारी बांधवांपर्यंत पोहोचवायचे आहेत म्हणून आपल्याला सगळ्यांना निमंत्रित केलं। निमंत्रणाचा स्वीकार करून आला त्याबद्दल सर्वप्रथम आपले स्वागत आणि आभार आहे। यंदाच्या 37व्या मेळाव्याचं आयोजन आमचा जो काही क्रम आहे मेळाव्याच्या आयोजनाचा त्याप्रमाणे वैभववाडीने गेल्या वर्षी मालवणच्या मेळाव्यामध्ये स्वीकारलेलं होतं आणि अध्यक्ष सेक्रेटरी आणि त्यांचा हा सगळा चमू ज्येष्ठ कनिष्ठ वरिष्ठ युवा महिला सगळे ज्या धडाडीनं कामाला लागलेले आहेत त्यातून आम्हाला एक प्रचंड आत्मविश्वास असा आलेला आहे की यंदाचा हा मेळावा नेहमीच्या वैभवशाली परंपरेप्रमाणे किंबहुना वैभववाडीच्या नावाप्रमाणे वैभवशाली होईल याच्याबद्दल आता आमच्या मनामध्ये कसलाही संदेह राहिलेला नाही आहे। एक काही संकेत असे असतात तसा हा एक संकेत की यंदा ज्या तालुक्यामध्ये मेळाव्याचं आयोजन होत आहे त्याच तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना महाराष्ट्रातलं कॅबिनेट मंत्रीपद मिळालेलं आहे। नितेशजी राणेसाहेब करणार आहोत। त्याच्याबरोबरच यंदाच्या मेळाव्यामध्ये म्हणजे यंदाच्या मेळाव्यापासून मेळाव्याच्या स्वरूपामध्ये काही बदल आम्ही करीत आहोत। काळानुरूप आपल्याला आपण सगळेजण एकत्र येणं, एकमेकांच्या भेटीगाठी होणं आणि काही विचारांचं आदान प्रदान होणं, विचार ऐकणं आणि त्यातून पुढच्या वर्षीसाठी ऊर्जा घेऊन जाणं। यंदाच्या मेळाव्यापासून आम्ही जे पुरस्कार गेली काही वर्ष देतो आहोत त्यांनाही अधिक महत्त्व देऊन व्यापारी एकता मेळावा आणि पुरस्कार सोहळा अशा पद्धतीचा हा मेळाव्याचं स्वरूप किंचितसं बदललेलं आहे। मला सांगायला अभिमान वाटतो की यंदाच्या मेळाव्यामध्ये महासंघाचा जो मानाचा जीवन गौरव पुरस्कार आहे हा जीवन गौरव पुरस्काराच्या पाठीमागची संकल्पना अशी की व्यापाराच्या क्षेत्रामध्ये
स्वतःच्या कष्टाने सचोटीने आयुष्यभर व्यापार करून ज्याने आपला व्यापार व्यवसाय उदय भरभराटीला आणला आणि हे करत असताना त्याने व्यापार संघटनाच्या क्षेत्रामध्ये महासंघाच्या जडणघडणीमध्ये, स्थानिक व्यापारी संघटनेच्या जडणघडणीमध्ये आणि एकंदरीतच व्यापार क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं असेल, सामाजिक कार्यामध्ये सहभाग नोंदवलेले असेल अशा आयोजक तालुक्यातल्या एका ज्येष्ठ व्यापाऱ्याचा सन्मान हा महासंघाच्या जीवन गौरव पुरस्काराने केला जातो. आणि मी अभिमानाने सांगू इच्छितो की महासंघाच्या स्थापनेपासून महासंघाच्या जडणघडणीमध्ये वैभववाडी तालुक्याचं प्रतिनिधित्व ज्यांनी सक्षमपणे केलं आणि वैभववाडीची शान आणि मान सातत्याने ज्यांनी वाढवलं, वैभववाडी तालुका व्यापारी संघटनेचं ज्यांनी नेतृत्व केलं, अशा TS तथा गुणे मामांना यंदाचा जीवन गौरव पुरस्कार हा मंत्री महोदयांच्या हस्ते आम्ही देऊन सन्मानित करणार आहोत. आणि ही घोषणा करताना आम्हाला महासंघाला आणि तालुका संघालाही खूप अभिमान वाटत आहे, आनंद वाटत आहे. आपल्या मार्फत ही पहिल्यांदा आम्ही लोकांपर्यंत सांगतो की यंदाचा जीवन गौरव पुरस्कार आम्ही घोणे मामांना देण्याचं. याचबरोबर कैलासवासी भाईसाहेब भोगले स्मृती पहिल्या पिढीचा युवा व्यापारी पुरस्कार, ज्याने स्वतःच्या हिमतीवरती म्हणजे ज्याच्या कुटुंबामध्ये व्यापाराची परंपरा नाही, ज्याने जो स्वतः पहिला व्यापारी व्यावसायिक आहे, अशा एका युवा व्यापारी ज्याचं 40च्या आतलं वय असेल अशा युवा व्यापाऱ्याचा सन्मान हा भाईसाहेब भोगलेंचे बंधू दीपक भोगले इथे आहेत आणि त्यांच्या कुटुंबाने दिलेल्या देणगीतून गेल्या वर्षीपासूनच आम्ही हा पुरस्कार द्यायला सुरुवात केली. आणि वैभववाडी तालुक्यातील आपलं नोकरी पेशातलं आयुष्य बदलून वैभववाडी सारख्या शहरामध्ये 2010 सालामध्ये येऊन जिथं त्याच्या स्वतःचं काहीही नाही तिथं जागा भाड्याने घेऊन व्यवसाय सुरू केला. व्यवसाय सुरू केल्यानंतर 2 वर्षामध्ये ज्याने या वैभववाडीमध्ये स्वतःची जागा खरेदी केली आणि आज जो वर्षाला किमान 1.5 कोटी रुपयाची उलाढाल करतो आहे असा वैभववाडीचा युवा काजू कारखानदार नयन मोरे याला हा पुरस्कार देण्याचं निश्चित झालेला आहे. दुसरा पुरस्कार आहे महिला उद्योजिका पुरस्कार. हा आमचे मालवणचे तालुका अध्यक्ष प्रमोद वरसकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या देणगीतून मागचे जवळजवळ 15-20 वर्ष महासंघाच्या वतीने दिला जातो. आणि हा पुरस्कार अशा एका महिलेला, आयोजक तालुक्यातील महिलेला दिला जातो की जी स्वतःच्या हिमतीवरती सक्षमपणे व्यापार व्यवसाय करत आहे. व्यापार व्यवसाय करत असताना जिनं आपलं कुटुंब समर्थपणे सांभाळलेलं आहे, जिनं एकंदरीतच आपल्या मुलांची शिक्षण आणि या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि व्यापार करत असताना व्यापारी संघटनेमध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्याने आपलं योगदान दिलेलं आहे, तिच्या कुटुंबाने योगदान दिलेलं आहे. अशा एखाद्या ज्येष्ठ आणि कार्यश्रेष्ठ महिलेला हा पुरस्कार आम्ही देतो. महासंघाची या सगळ्या पुरस्कारांसाठी स्वतंत्र निवड समिती आहे. तालुक्याकडनं शिफारशी घेतल्या जातात आणि निवड समिती पुरस्काराची नामांकित केली जातात. तर अशा एका महिलेला हा पुरस्कार दिला जातो. आणि यंदा मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या वैभववाडी बाजारपेठेतील सुलोचनाताई एकनाथ भुवड
यांना हा पुरस्कार नामदेव एक माफ करा, सुलोचना नाही, एकनाथ नामदेव भुवळ यांना हा पुरस्कार घोषित होत आहे. या 3 पुरस्कारांचे जे त्या आयोजक तालुक्यातील पुरस्कार व्यक्तींना दिले जातात, त्याच्या व्यतिरिक्त अन्य 3 पुरस्कार की जे जिल्हा स्तरावरती आणि त्या तालुका स्तरावरती सुद्धा जर कोण असेल तर त्याप्रमाणे दिले जातात. त्याच्यातला गेल्या वर्षीपासून जो कैलासवासी बापू नाईक स्मृती अभिनव पर्यटन व्यावसायिक पुरस्कार, पर्यटन क्षेत्रामध्ये निराळ्या पद्धतीने विचार करून काम करणाऱ्या, रुजून घेऊन काम करणाऱ्या एखाद्या पर्यटन व्यावसायिकाला हा पुरस्कार दिला जातो. वैभववाडी तालुक्यामध्ये आजही तेवढं पर्यटन बहराला आलेलं नाही आहे आणि त्यामुळे आम्ही जिल्हा स्तरावरनं नोंद घेऊन आम्ही परुळ्यातल्या माचली रिसॉर्टचे संस्थापक भैयाजी सामंत यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. आमच्याकडे आणखी एक पुरस्कार आहे, तो जिल्हा स्तरावर व्यापारी तालुकाध्यक्ष पुरस्कार. तो आमच्या ज्या 8 तालुक्यांच्या 8 आणि शहराची, मालवण शहराची एक अशा 9 संघटना आहेत. या संघटनांमध्ये त्या वर्षामध्ये म्हणजे गत वर्षामध्ये ज्याने सर्वोत्कृष्ट काम केलेले असेल अशा तालुकाध्यक्षाला हा पुरस्कार दिला जातो आणि या पुरस्कारासाठी आमच्याकडे खूप स्पर्धा असते. आणि गेल्या पूर्ण वर्षामध्ये तालुका संघटनेचं काम सक्षमपणे करत असतानाच महासंघाने जिल्हा वीज ग्राहक संघटना स्थापन केलेली आहे. त्या वीज ग्राहक संघटनेचं सुद्धा सक्षम नेतृत्व ज्याने केलं ते कुडाळचे तालुकाध्यक्ष श्रीराम शिरसाट यांना हा पुरस्कार यंदा जाहीर होत आहे. 2 पुरस्कार असे आहेत की ज्यांची नावं आम्ही त्या मेळाव्यामध्ये शेवटच्या क्षणी जाहीर करणार आहोत. त्यातला एक पुरस्कार आहे तो कैलासवासी प्रतापराव केनवडेकर, जे महासंघाच्या संस्थापकांपैकी, महासंघाच्या सगळ्या रचनेपैकी एक होते. त्यांच्या नावाने दिला जातो. ते कैलासवासी प्रतापराव केनवडेकर स्मृती आदर्श ग्रामीण व्यापारी संघ या व्यापारी संघाचं नाव मेळाव्यामध्ये घोषित होणार आहे. आणि दुसरा ज्याचं नाव आम्ही शेवटच्या क्षणी घोषित करणार आहोत तो दुसरा आहे, तो म्हणजे कैलासवासी उमेश विष्णू शिरसाट स्मृती आदर्श कार्यकर्ता पुरस्कार. मेळाव्याच्या आयोजनामध्ये ज्याने तन मन धनाने परिश्रम घेतले, म्हणजे जो थोडक्यात सांगायचं झालं तर पुलंच्या भाषेत सांगायचं झालं तर की जो मेळाव्याचा नारायण असतो अशा एका कार्यकर्त्याला हा पुरस्कार दिला जातो. आणि या 2 पुरस्कारांची घोषणा प्रत्यक्ष मेळाव्यामध्ये आम्ही करणार आहोत. माननीय मंत्री महोदय, माननीय खासदार महोदय, माननीय नगराध्यक्ष महोदय यांच्या हस्ते या सगळ्या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. आणि यंदाचा मेळावा वैभववाडी तालुक्याने तयारी तर 2-2.5 हजार लोकांची केलेली आहे. मला तर वाटतंय की असे सगळे संकेत दिसत आहेत की फार मोठ्या प्रमाणामध्ये हा मेळावा उपस्थिती असणार आहे. वक्ते अत्यंत सुंदर पद्धतीने आम्ही निमंत्रित केलेले आहेत. त्याच्यामध्ये आमचे जे प्रसाद कुलकर्णी म्हणजे तसे ते गणकवलीचे आहेत, परंतु आता मुंबईचे सुप्रसिद्ध कवी, आणखीन ज्याला मोटिवेटर स्पीकर असं म्हटलं जातं, प्रेरणादायी वक्तृत्व जे करतात व्यापाऱ्यांचे आणि निंजाळे यांच्यासाठी म्हणून जे कार्यशाळा घेतात असे प्रसाद कुलकर्णी यांचा एक अभिनव संवाद कार्यक्रम यशस्वी होण्याचा मार्ग याच्यावरती त्यांचा एक व्याख्यान होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरं की ज्याच्यासाठी म्हणून गेल्या वर्षीपासून वैभववाडीने तयारी केलेली आहे, जे प्रचंड मोठ्या कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये जे काम करतात, आणखी व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना, उद्योजकांना प्रेरणा देण्याचं काम करतात, असे मुंबईचे विनोद मेस्त्री
आणि आतिश कुलकर्णी या द्वयीचा एक प्रेरणादायी परिसंवादात्मक कार्यक्रम आहे. कॉर्पोरेट शिवाजी महाराज अर्थात मिशन अफजल खान हमखास यशाचा मार्ग, हे त्याचं मथळा आहे, त्याचं शीर्षक आहे. आणि हा आपल्या सगळ्यांना छत्रपतींनी कशा पद्धतीने योजना आखून आपलं यश गाठलं त्याचा विचार हा आपल्या व्यापारामध्ये कशा पद्धतीने आणता येईल, तो कशा पद्धतीने आणला पाहिजे आणि यशस्वी झालं पाहिजे, अशा पद्धतीचा हा परिसंवादात्मक कार्यक्रम असणार आहे. युवा व्यापाऱ्यांच्यासाठी म्हणून खास आम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची आमची शिखर संघटना आहे महाराष्ट्राच्या सगळ्या व्यापाऱ्यांची, या संघटनेच्या क्लस्टर समितीचे अध्यक्ष असलेले श्रीकांत पाटील नाशिकवरनं खास येणार आहेत, की जे भारत सरकारच्या स्टार्टअप इंडिया या पंतप्रधानांच्या एका महत्वाकांक्षी कार्यक्रमाचे मेंटर आहेत. ते युवा उद्योजकांना, नवीन व्यापाऱ्यांना, नवीन काही करू इच्छिणाऱ्यांच्यासाठी म्हणून स्टार्टअप इंडियामध्ये काय आहे याच्यासाठी, याच्या संदर्भातलं सगळं विवेचन करण्यासाठी ते येणार आहेत. आणि इथं आणखीन एक रचना आम्ही अशी केलेली आहे की पाटील साहेब हे पूर्ण दिवस हे उपलब्ध असतील. मेळावा एका बाजूला चालू असेल, परंतु ज्यांना ज्यांना या स्टार्टअप इंडियातली योजनांची, त्यातल्या संकल्पनांची, तिथं काय करता येईल, कुठं काय करायचं याची सगळी माहिती हवी असेल, त्यांना व्यक्तिगतरित्या त्यांना पूर्ण दिवस तिथं उपलब्ध ते राहणार आहे, की जिथं नवीन व्यापारी असतील ते त्यांच्याशी संवाद साधून आपली काय असेल ती माहिती घेऊ. असा हा भरगच्च कार्यक्रम आमचा सकाळी साधारणतः 8:30 वाजल्यापासून स्वागत, अल्पोपहार आणि याने सुरू होईल आणि संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा एक दिवसाचा आमचा जिल्ह्यातील संपूर्ण व्यापाऱ्यांचा उत्सव चालू राहील. शोभायात्रा बोला ना तुम्ही. सकाळी आपण दत्त मंदिर ते पटांगण मेळाव्याचं ठिकाण तिथं आपण शोभायात्रा करणार आहोत. किती वाजता वैभववाडीची शोभा आहे? 8:30ला ते निघेल, ते वेळ 8:30 ते 9 या दरम्यान. 10:30 वाजता मेळाव्याचं उद्घाटन होईल आणि 10:30 वाजल्यापासून या सगळ्या कार्यक्रमांना सुरुवात होईल. संध्याकाळी थोडं आणि आहे बोल ना, ढोल पद्धत गायचं आता